तुमचा निर्णय व तुमची मदत शेतकऱ्याच्या बांधावर द्या, नसता रस्त्यावर फिरू देणार नाही. पंकजा मुंडे. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात आज दिनांक 21 ऑक्टोंबर बुधवार रोजी सकाळी 11च्या सुमारास जिंतूर तालुक्यातील रेपा परिसरात राज्याचे विरोधी पक्षनेते माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी मंत्री व राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे, आमदार संभाजी निलंगेकर यांनी जिंतूर तालुक्यातील रेपा येथील अतिवृष्टीने झालेल्या शेतकऱ्यांच्या शेत पिकांची पाहणी केली. शेतकऱ्याशी संवाद साधला. यावेळेस मेघना बोर्डीकरसह अनेक शेतकरी व भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे यांनी काय सांगितले ते ऐका. तुमच्या पंचनामाची आम्ही फक्त होळी करू शकतो. तुमच्या पंचनामाची काही गरज नाही. आणि तुमच्या महत्वाचा मुद्दा आता जी शेतकऱ्यांची परिस्थिती बळीराजा सगळ्यांसाठी अन्न पिकवतो त्या बळीराजा अन्नाला मोठा घोड्याला नाही, घोड्यात खाण्यापुरतं तरी पिकलं का? खाण्यापुरतं ना मूग आहे, ना गाय, ना उडीद आहे, ना पायली आहे. घरात आता शेतकऱ्याला स्वतःची बसण्याची वेळ आली तर कामगिरी मागणी आहे की शेतकऱ्यांना दसऱ्याला बोलून दिवाळीला दिवा लावता आला पाहिजे, दिवाळी गोड झाली पाहिजे आणि म्हणून दिवाळीच्या आधी सरकारने शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. त्या 3 वाक्यामध्ये मी आमच्या मागण्या मदतकडेच्या वतीने आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होते आहे. मला विश्वास आहे की आपण सरकारकडून या मागण्या मंजूर करू आणि राजा बळीराजाला न्याय देऊ. धन्यवाद.